गुड मॉर्निंग डियर स्टुडंट, माय सेल्फ श्रावण पवार. विद्यार्थी मित्रांनो, प्रीवियस व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कंपोजिशन्स ऑफ द फोर्स या टॉपिकला आपण स्टार्ट केलाय. यामध्ये आपण पहिली केस जी डिस्कस केली होती, रिझल्टंट ऑफ द टू कॉन्करंट फोर्सेस. सो composition of the forces means what? It is the process to find out the resultant. And resultant find out करताना आपण सगळ्यात आधी दोन कॉन्करंट फोर्सचा रिझल्ट फाइंड आउट केला. रिझल्टंट आपण फाइंड आउट केला by the method of what? Analytical method or the mathematical method. But the base of this analytical method or the mathematical method is what? Law of parallelogram. Law of parallelogram चा वापर करून आपण हे दोन फॉर्म्युले डिराइव केले. So these are the two formulas, but these formulas is applicable only for what? Two concurrent forces, where R gives the magnitude of the resultant and alpha gives the direction of the resultant with respect to P force. With respect to what? P force. But if the forces are greater than 2 or greater than 2 and concurrent and non-concurrent, so this is the general case. Then how to find out the resultant? So that time the resultant is find out with the help of resolution method. ठीक है? And the formula is what? Resultant's magnitude is equal to under root all the forces in x direction, that is the summation of forces in x direction bracket square plus summation of forces in y direction bracket square. So this is the formula for the magnitude of the resultant. Then tan of alpha gives the direction of resultant with respect to denominator axis. There is a x axis in denominator, so this angle or this direction is what? With respect to x axis. Okay, so these are the two formulas. Then what is the meaning of resolution? So resolution is what? It is the splitting of single force into its n component. किती component मध्ये आपण split करतो त्याला n number of component. But actually engineering mechanics मध्ये आपण जे resolution बघत असतो, so there are basically two types of the resolution. परपेंडिकुलर रिझॉल्यूशन, ज्याला आपण ऑर्थोगोनल रिझॉल्यूशन म्हणतो, and नॉन परपेंडिकुलर रिझॉल्यूशन. ठीक आहे, हे दोन प्रकारचे. प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण रिझॉल्यूशनचा जो पहिला बेसिक टाइप आहे परपेंडिकुलर रिझॉल्यूशन, याच्याशी मित्रांनो आपण डिस्कस केलं. ठीक आहे. सो इन द रिझॉल्यूशन पार्ट बेसिकली देयर आर टू टाइप्स ऑफ द रिझॉल्यूशन, ऑर्थोगोनल रिझॉल्यूशन or it is called perpendicular resolution, and second is what? Non perpendicular resolution. ठीक आहे, हे दोन प्रकारचे रिझॉल्यूशन्स आपण बघतो. पण हा जो आहे ऑर्थोगोनल रिझॉल्यूशन और परपेंडिकुलर रिझॉल्यूशन, सो इट इज व्हेरी जनरल केस. हे आपण नेहमी वापरत असतो. सो या केस मध्ये आपण जनरली काय करत असतो की स्प्लिटिंग और डिवाइडिंग और splitting a force into its components along x axis and y axis. सो जनरली आपण काय करत असतो, एका सिंगल फोर्सला आपण त्याच्या दोन कंपोनंट मध्ये परपेंडिकुलर कंपोनंट मध्ये स्प्लिट करतो. वन अलोंग द x axis and other along the y axis or any two perpendicular axis. any two perpendicular axis. एकतर तुम्ही x y axis चा रेफरन्स घेऊ शकता 2D कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये. एका फोर्सला आपण x ऍक्सिस आणि y ऍक्सिसच्या अलोंग स्प्लिट करू शकतो, किंवा कुठले तरी दोन परपेंडिकुलर ऍक्सिस असतील तर त्याच्या अलोंग पण आपण त्याला काय करू शकतो, स्प्लिट करू शकतो. प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण भरपूर केसेस बघितल्या की कशा पद्धतीने एका सिंगल फोर्सला x ऍक्सिस आणि y ऍक्सिसच्या अलोंग आपण स्प्लिट करतो, कुठले साइन कन्व्हेन्शन्स असतील, या गोष्टी बेसिकली आपण डिस्कस केल्या प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये. ज्या ऍक्सिस सोबत अँगल केलेला असतो, थीटा अँगल केला असतो, त्या ऍक्सिस सोबतचा कंपोनंट हा कॉस कंपोनंट असतो. हे नेहमी लक्षात ठेवायचं. मग तो अँगल एक्स ऍक्सिस सोबत असू द्या किंवा वाय ऍक्सिस सोबत असू द्या, त्याच्या सोबत असणारा कंपोनंट हा कोणता असेल, कॉस कंपोनंट असतो. जर एक्सटर्नल अप्लाइड फोर्स तो जर पुश नेचरचा असेल तर त्याच्या लाइन ऑफ ऍक्शनच्या अलोंग त्याला पुढे घेऊन या आणि इट बिकम्स द पुल नेचर. आणि मग पुल नेचरचा फोर्स कसा डिवाइड करायचा, हे सगळं डिस्कशन आपण
प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये केले. सो इन शॉर्ट एका सिंगल फोर्सला एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिसच्या अलॉंग कसं स्प्लिट करायचं हे आपण डिस्कशन केलंय. आज आपण बघूया की दोन जर वेगळे ऍक्सिस असतील एक्स आणि वाय सोडून दोन परपेंडिक्युलर ऍक्सिसच्या अलॉंग कशा पद्धतीने स्प्लिट करतात ते आपण डिस्कस करूया. की सपोज this is the inclined plane, this is the inclined plane and this inclined plane. या inclined plane वर बघा एक असा बॉक्स ठेवलाय. ठीक आहे. सो इट इज द inclined plane which is inclined at an angle theta with the horizontal. ठीक आहे. हा जो inclined plane आहे राजांनो याने काय केलं रे horizontal सोबत एक थीटा अँगल केलाय आणि ह्या inclined plane वर आपण एक बॉक्स ठेवलाय. देयर इज अ बॉक्स और रिजिड बॉडी आणि याचं जे वेट असेल बघा कुठल्याही बॉक्सचं जे वेट असेल किंवा कोणत्याही बॉडीचं वेट हे काय असतं नेहमी डाऊनवर्ड वेट असतं. सो इट इज व्हॉट व्हर्टिकली डाऊनवर्ड. सो याचं जे वेट आहे लेट अस कन्सिडर दिस वेट इज व्हॉट वेट इज m into g. सो दिस इज द वेट ऑफ दिस ब्लॉक. या ब्लॉकचं हे काय राजांनो वेट आहे. देन आता मला काय करायचंय वेट इज व्हॉट वेट इज द टाइप ऑफ फोर्स. वेट म्हणजे काय फोर्स आहे. येते का लक्षात. वेटलाच आपण बघा मास इनटू ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन. सो इट बिकम्स द वेट अँड वेट इज व्हॉट इट इज द वर्टिकली डाऊनवर्ड फोर्स. सो हा काय आहे रे वर्टिकली डाऊनवर्ड फोर्स आहे. आता मला काय करायचंय की या वर्टिकल डाऊनवर्ड फोर्सला दोन परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये स्प्लिट करायचंय. ते कंपोनंट कसे असतील वन अलोंग द बघा वन इज पॅरलल टू द दिस इन्क्लाइन्ड सरफेस. वन इज पॅरलल टू द इन्क्लाइन्ड सरफेस अँड सेकंड इज परपेंडिक्युलर टू द इन्क्लाइन्ड सरफेस. लक्षात असू द्या काय म्हणतोय मी परत one component is parallel to the inclined surface and one is vertical to inclined surface. मग आधी आपण ते ऍक्सिस जे आहेत ते ऍक्सिस राजा मी ड्रॉ करून घेतो. सो one component is parallel to this and one is perpendicular. ठीक आहे. सो इट इज अ परपेंडिक्युलर ऍक्सिस. This is what along the inclined plane. ठीक है. जो प्लेन along the inclined plane है suppose let us consider that axis is equal to what that is the x axis आणि जो perpendicular to plane आहे याला आपण असं कन्सिडर करूया की it becomes what it becomes the y axis. So बघा what is the angle between now this vertical component and this perpendicular y axis is what. लक्ष द्या त्यासाठी तुम्हाला जी एनालॉजी आहे जी मी डिस्कस करतोय राजांनो ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. बघा ही केस आहे ही आपली स्टँडर्ड केस आहे की ज्या वेळेला x ऍक्सिस इज द हॉरिझॉन्टल ऍक्सिस अँड y ऍक्सिस इज द व्हर्टिकल ऍक्सिस. आता मी जस्ट काय करतोय रे x ऍक्सिस जो आहे जो की ब्लॅक मार्करने मी डिनोट करतोय त्याला मी काय करतो राजांनो फक्त थीटा अँगलने त्याला मी अँटी क्लॉकवाइज डायरेक्शनने वरती मूव्ह करतोय बरोबर. मग हा ऍक्सिस जो आहे त्याला परपेंडिक्युलर असणार आहे. मग जर हॉरिझॉन्टल ऍक्सिस थीटा डिग्रीने इन्क्लाइन होतोय सो वर्टिकल बघा आणि कोणत्या डायरेक्शनने इन्क्लाइन होतोय हा जो हॉरिझॉन्टल ऍक्सिस आहे हा अँटी क्लॉकवाइज डायरेक्शनने मूव्ह होतोय थीटा डिग्रीने. सो जो वर्टिकल ऍक्सिस असेल हा पण अँटी क्लॉकवाइज डायरेक्शनने काय होईल थीटा डिग्रीने मूव्ह होईल. सो बघा हा जो वर्टिकल ऍक्सिस होता आधी हा थीटा डिग्रीने काय होईल मग आता इन्क्लाइन होईल. सो द अँगल बिटवीन दिस इज व्हाट सो इट इज अगेन थीटा. अँगल काय असेल थीटा असेल. मग आता याला कशा पद्धतीने स्प्लिट करणार मग बघा ज्या जनरल केस आपण आधी डिस्कस केल्या त्याच्यासोबत त्याला कंपेअर करा. सपोज दिस इज युअर फर्स्ट क्वाड्रंट सेकंड क्वाड्रंट दिस इज युअर थर्ड क्वाड्रंट अँड दिस इज युअर फोर्थ क्वाड्रंट. सो दिस इज द फोर्स पुल टाइप फोर्स आहे कोणत्या क्वाड्रंट मध्ये थर्ड क्वाड्रंट मध्ये. मग याला कसं स्प्लिट करणार वन कंपोनेंट इज along the plane. ठीक है. दिस इज द along the plane and second component is what along the perpendicular to the plane along the y axis. ठीक आहे. आणि नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की ज्या ऍक्सिस सोबत अँगल हा थीटा असतो सो दॅट कंपोनेंट इज द कॉस कंपोनेंट. म्हणजे हा काय असेल mg आणि cos ऑफ थीटा. सो इट बिकम्स व्हाट mg cos थीटा. ठीक आहे. आणि जो कंपोनेंट along the plane आहे इन द डाउनवर्ड डायरेक्शन इट बिकम्स व्हाट mg sin थीटा. सो इट इज व्हाट mg sin थीटा. सो अशा पद्धतीने आपण काय करू शकतो एका फोर्सला. सो इट इज व्हाट दिस इज युअर वेट.
और फोर्स mg. सो याला मी काय केलं राजांनो, दोन परपेंडिक्युलर कंपोनंट मध्ये मी स्प्लिट केलं. वन कंपोनंट इज परपेंडिक्युलर टू द सरफेस and one is what, parallel to the surface or along the surface. ठीक है. So this is the perpendicular resolution in terms of any two perpendicular axes. प्रीवियस केसेस ज्या बघितल्यात आपण त्यामध्ये कुठल्याही फोर्सला आपण along the x axis along the y axis कसं स्प्लिट करायचं याचं कंप्लीट आपण डिस्कशन केलंय. and this is what splitting the one force into a perpendicular axis. सो अशा पद्धतीने. आणि लक्षात ठेवायचं या केस मध्ये काय झालंय, हॉरिझॉन्टल ऍक्सिस जो आहे त्याला अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने मी थीटा डिग्रीने काय केलंय, मूव्ह केलंय. मग जर हॉरिझॉन्टल थीटा डिग्रीने मूव्ह होतोय सो याच्या सोबत असणारा हा जो व्हर्टिकल आहे ओरिजिनल हा पण थीटा डिग्रीने इन्क्लाइन होणार आहे. म्हणजे बघा हा झाला तो थीटा डिग्रीने इन्क्लाइन ऍक्सिस. येतं लक्षात. सो वाय ऍक्सिस यांच्यामधला अँगल काय असेल, थीटा. ज्या ऍक्सिस सोबत थीटा अँगल केलेला असतो दॅट इज द कॉस कंपोनंट, ज्याच्या सोबत नसतो दॅट इज द साइन कंपोनंट. ठीक आहे. सो दिस इज व्हाट इट इज द स्प्लिटिंग ऑफ वन फोर्स इनटू टू परपेंडिक्युलर डायरेक्शन. सो अशा पद्धतीने जर तुम्हाला स्प्लिटिंग करता येत असेल और रिझोल्यूशन करता येत असेल एका फोर्सला तर तुम्हाला काय भेटेल, मग ऑल द फोर्सेस अलोंग द एक्स ऍक्सिस आपल्याला भेटतील, देन ऑल द फोर्सेस अलोंग द वाय ऍक्सिस आपल्याला भेटतील. आणि त्यांची जर आपण सम केली सो फायनली आपल्याला समेशन ऑफ एफ ऑफ एक्स आणि समेशन ऑफ एफ ऑफ वाय या दोन गोष्टी आपल्याला काय करतील मित्रांनो, भेटून जातील. आणि अशा पद्धतीने आपण त्यांचा रिझल्टंट फाइंड आउट करू शकतो. सो दिस इज ऑल अबाउट द जनरल केसेस और थेरोटिकल पार्ट. आता आपण एक न्यूमेरिकल घेऊया आणि ह्या गोष्टी त्याला इम्प्लिमेंट करूया जेणेकरून ही कन्सेप्ट तुमच्या आणखी चांगल्या प्रकारे लक्षात राहील. ठीक आहे. मग आपण काय करूया, एक प्रॉब्लेम घेऊ. बघा this is the force whose magnitude is F1. The angle with x axis is theta. Angle काय रहा, theta. Then this angle with vertical. आता हा angle कोणासोबत दिला आहे, vertical सोबत. So that is theta 4 and this is F4. Then this is F3 and this angle with horizontal theta 3. This is the force that is F2 and its angle theta with the vertical. ठीक आहे. आणखी आपण एक फोर्स घेऊन टाकूया. So this is the force in downward direction along the y axis and the magnitude of this force is what, F5. ठीक है. So this is what, this is the force system and all the forces are concurrent forces because they are acting at which point, at the origin point. ठीक है. So सगळे forces जे आहेत F1, F2, F3, F4 and F5. So all the forces are acting at the origin and the question is what, find out the magnitude of the resultant of this force system and direction of the resultant. ठीक है. आपल्याला काय करायचं राजांनो, ह्या फोर्स सिस्टीमचा आपल्याला रिझल्टंट फाइंड आउट करायचंय. मॅग्निट्यूड ऑफ द रिझल्टंट आर अँड डायरेक्शन ऑफ द रिझल्टंट अल्फा. ठीक आहे. या गोष्टी आपल्याला फाइंड आउट करायच्या. सो यासाठी आपल्याकडे मेथड आहे, मेथड ऑफ द रिझोल्यूशन. सो आपल्याला प्रत्येक फोर्सला राजांनो काय करावं लागेल, रिझॉल्व करावा लागेल इनटू टू परपेंडिक्युलर डायरेक्शंस, वन अलोंग द एक्स ऍक्सिस अँड वन अलोंग द वाय ऍक्सिस. ठीक आहे. येतं लक्षात. मग आपण आता रिझॉल्व करायला स्टार्ट करूया. जे पण रिझोल्यूशन आहे मी ते ब्लॅक पेनला दाखवतोय, लक्ष द्या. आता सगळ्यात आधी घेतोय मी हा जो F1 आहे F1. सो F1 ला राजांनो मी त्याला रिझॉल्व करतो आणि त्याचं रिझोल्यूशन मी त्याच्या इथं दाखवतो. ठीक आहे. ऍक्सिस वर नाही दाखवत मी बिकॉज ऍक्सिस वर जर दाखवायचं म्हटलं तर तिथं खूप कॉम्प्लेक्स होईल. कारण या F1 चं रिझोल्यूशन इथं दाखवणार, याचं रिझोल्यूशन परत तिथं कॉम्प्लेक्स होईल. ज्या त्या फोर्सचं रिझोल्यूशन आपण त्याच्या लाईन ऑफ ऍक्शन वर दाखवूया. सो हा जो F1 आहे राजांनो, हा F1 याला मी एक परपेंडिक्युलर डायरेक्शन म्हणजे अलोंग द y ऍक्सिस आणि एक अलोंग द x ऍक्सिस असं मी त्याला रिझॉल्व करतो. ठीक आहे. चालेल. सो बोला काय आला असता, हा कंपोनंट काय आला असता, F1 चा हा x ऍक्सिस सोबतचा कंपोनंट काय आला असता, ज्याच्या सोबत थीटा अँगल असतो तो कुठला कंपोनंट असतो, कॉस कंपोनंट असतो. येतं लक्षात. सो हा काय आला असता बघा, अलोंग द x ऍक्सिस जो कंपोनंट येईल मी त्याला इथं दाखवतोय.
So that component is what? F1 cos theta 1. F1 cos theta 1. This is the component along the x-axis. What about this component? It is F1 sin theta 1. F1 sin theta 1. येतं लक्षात तुम्हाला? F1 ला मी दोन कंपोनंट मध्ये दोन परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये मी रिझॉल्व केलंय. सो कुठल्या आला तर F1 cos theta 1 आणि F1 sin theta 1. देन आता हा जो F2 आहे याला पण मी रिझॉल्व करतो. लक्ष द्या, एक अलॉन्ग द वर्टिकल डायरेक्शन आणि वन अलॉन्ग द हॉरिझॉन्टल. सो राजांनो बघा, हा जो अँगल आहे हा इन्क्लाइन आणि हा वर्टिकल मधला हा θ2 आहे. सो हा अँगल इथं पण किती असणार? सो इट बिकम्स अगेन द θ2. दिस अँगल इज व्हॉट? अगेन θ2. सो ज्या सोबत θ अँगल असतो तो कंपोनंट कोणता असतो रे? सो दॅट कंपोनंट इज कॉस कंपोनंट. सो याचा हा कंपोनंट काय आहे? वर्टिकल. F2 इज द मॅग्निट्यूड आणि cos θ2. cos θ2. So this is the vertical component of F2. This is the vertical component of F1. This is horizontal component of F1. बोला, horizontal component काय आहे F2 चा? F2 cos तर वरती गेला म्हणजे आता काय राहील इथं? sin θ2. F2 sin θ2. येतं लक्षात तुम्हाला? ठीक आहे. in the similar way F3 ला आपण रिझॉल्व करूया. इथं θ3 अँगल आहे. सो F3 ला मी रिझॉल्व करतोय along the x axis direction and along the y axis direction. Angle बघा, so this angle is θ3. ज्याच्या सोबत θ अँगल असतो that component is the cos component. So this is F3 cos θ3. आणि vertical component कसा असेल मग? F3 sin θ3. F3 sin θ3. What about F4? F4 चं बोला. One component is along x axis, one is along y axis. ज्याच्या सोबत अँगल असतो तो कंपोनेंट असेल cos. So this vertical component is what? F4 cos θ4. So this is the vertical component and this is what? F4 sin θ. ठीक आहे. सो जेवढे इन्क्लाइन फोर्स आहेत, जेवढे इन्क्लाइन फोर्स होते F1, F2, F3 आणि F4 या सगळ्या इन्क्लाइन फोर्सला मी रिझॉल्व करून टाकले along the x axis and along the y axis. आता कुठला फोर्स राहिला? फक्त F5. आता F5 फोर्सला रिझॉल्व करायची गरज आहे का? बिकॉज F5 फोर्स इज व्हाट? इट इज द along the y axis direction. Then its component in x axis is what? 0. जो ऍक्सिसच्या along असतो. आता हा ऍक्सिसच्या along आहे. इन्क्लाइन आहे का तो? नाहीये. इन्क्लाइन फोर्स असेल तर आपण त्याला स्प्लिट करतो. अदरवाइज जो फोर्स आहे हा along the y axis आहे तर याचा x कंपोनेंट काय असेल? 0. येते का लक्षात? तो जर x axis च्या along राहिला असता तर त्याचा y कंपोनेंट 0. सो दिस इज ऑल अबाउट द रिझोल्यूशन और स्प्लिटिंग ऑफ द फोर्सेस. सो आता बघा आपल्याला रिझल्टंट फाइंड आउट करायचा आहे. सो रिझल्टंट इज इक्वल टू व्हाट? समेशन ऑफ द फोर्सेस इन x डायरेक्शन. सो व्हाट इज द समेशन ऑफ फोर्सेस इन x डायरेक्शन? समेशन ऑफ फोर्सेस इन x डायरेक्शन. ठीक आहे. आता जेवढे फोर्सेस आपण रिझॉल्व केलेत त्याच्यातले सगळे x कंपोनेंट घ्या. कुठले कंपोनेंट? x कंपोनेंट. सो स्टार्टिंग फ्रॉम F1. सो व्हाट इज द F1's x कंपोनेंट? x कंपोनेंट ऑफ F1 तो काय आहे रे? F1 cos θ1. सो दिस इज व्हाट? इट इज द x कंपोनेंट ऑफ द F1 फोर्स आणि तो पॉझिटिव्ह x डायरेक्शन मध्ये आहे. सो याला कोणती साइन देणार मी? पॉझिटिव्ह. आता F2 चा विचार करा. व्हाट इज द x कंपोनेंट ऑफ F2? सो इट इज व्हाट? F2 sin θ2. सो इट इज द x कंपोनेंट ऑफ फोर्स F2 आणि तो कोणत्या डायरेक्शन मध्ये चाललाय? इन द निगेटिव्ह डायरेक्शन ऑफ द x axis. सो दॅट्स व्हाय देयर इज अ निगेटिव्ह साइन. आता F3 चा x axis चा कंपोनेंट घ्या. F3 जो फोर्स आहे त्याचा कंपोनेंट इन x axis डायरेक्शन. सो व्हाट इज दॅट? F3 cos θ3. and what is the direction? What is the sign? It is along the negative direction of x axis. So again negative. आता कुठला फोर्स राहिला? F4. F4 चा कंपोनेंट इन x डायरेक्शन. So this is the component in x direction. and what is the magnitude? F4 sin θ4. and what is the direction? Direction is along the positive x axis. So again positive. आता कुठला फोर्स राहिला? F5. F5 force is acting along the y axis direction. So its component in x axis is what? Along the x axis component त्याचा काय? 0. What is the component along the x axis?
दॅट इज इक्वल टू 0. सो राजांनो मग याची पूर्ण जर आपण सम केली, सो इट इज व्हॉट कंपोनंट ऑफ द F1 फोर्स इन x axis डायरेक्शन, component of the F2 force in x-axis direction, component of F3 in x-axis direction, component of F4 in x-axis आणि Fy चा component जो आहे F5 चा तो काय येईल 0 in the x-axis direction. Positive sign, negative sign indicates it is toward the positive x-axis direction or toward the negative x-axis direction. ठीक आहे. आता काय घेणार आहे मी summation of forces in y directions. बोला. So what are the component in y directions? What are the component in y direction? Starting from F1. So F1 चा component बघा F1 sin theta आणि तो upward direction मध्ये आहे, so it becomes positive. चला F2 चा component बघा F2 cos theta 2 along the y direction, F2 cos theta 2 आणि वरती जातोय, so it becomes again positive. Then F3 चा component along the y axis direction, F3 sin theta 3 डायरेक्शन कशी आहे डाउनवर्ड, सो त्याला काय करणार मी निगेटिव्ह. त्यानंतर F4 चा फोर्स कुठला आहे तो F4 cos theta फोर्स, व्हॉट इज द डायरेक्शन अगेन डाउनवर्ड, सो निगेटिव्ह. आता कुठला फोर्स राहिला F5 आणि F5 तो फोर्स जो आहे तो अलोंग द y ऍक्सिस आहे इन द डाउनवर्ड डायरेक्शन, सो मायनस F5. सो अशा पद्धतीने आपण प्रत्येक फोर्सला इन्क्लाइन फोर्सला रिझॉल्व केलंय दोन कंपोनेंट मध्ये, त्याचं समेशन ऑफ f of x and summation of f of y आपण फाइंड आउट केलंय. सो आफ्टर दिस व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट, सो रिझल्टंट इज अंडर द स्क्वेअर रूट बघा summation of all forces in x direction bracket square plus summation of all forces in y direction bracket square. सो ही व्हॅल्यू आपल्याला काय भेटेल, इट गिव्स द मॅग्निट्यूड. ही व्हॅल्यू राजांनो आपल्याला काय भेटेल, इट गिव्स द मॅग्निट्यूड ऑफ युअर रिझल्टंट. अँड व्हॉट अबाउट इट्स डायरेक्शन, सो डायरेक्शन इज इक्वल टू tan inverse of summation of forces in y axis direction and summation of forces in x axis direction. So it gives the alpha, it gives what alpha is the direction with which axis, लक्षात असू द्यायचं जो ऍक्सिस डिनॉमिनेटरला आहे त्याच्या रिस्पेक्टिव्ह हा आपल्याला डायरेक्शन देतोय. सो डिनॉमिनेटरला कोणता ऍक्सिस आहे एक्स ऍक्सिस, तर हा एक्स ऍक्सिस सोबतच्या आपल्याला डायरेक्शन्स देतोय. येते मित्रांनो लक्षात. सो अशा पद्धतीने आर आणि अल्फा तुम्हाला कॅल्क्युलेट करता येतो. मग आता इकडे लक्ष द्या, सपोज सो आता आर मला भेटला, आर ची व्हॅल्यू माझ्याकडे आहे, त्याची डायरेक्शन्स माझ्याकडे. आता मला याला प्लॉट करायचा आहे, तर हा कशा पद्धतीने प्लॉट केला जाईल ते बघूया आपण. सो बघा दिस इज व्हॉट इट इज द 2D कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम. हीच सिस्टीम जी आहे मी इथं दाखवतोय, ठीक आहे. येतं लक्षात तुम्हाला. आता बघा राजांनो, जर इफ समेशन ऑफ फोर्सेस इन x डायरेक्शन अँड समेशन ऑफ फोर्सेस इन y डायरेक्शन या दोघांची व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह येत असेल, याची व्हॅल्यू पण पॉझिटिव्ह आली आहे, याची व्हॅल्यू पण पॉझिटिव्ह आली आहे, सो दॅट टाइम रिझल्टंट जो असेल तो कोणत्या क्वाड्रंट मध्ये असेल, पहिल्या क्वाड्रंट मध्ये तुमचा रिझल्टंट असेल. येते का लक्षात. या क्वाड्रंट मध्ये आपला काय असेल रिझल्टंट. सो दिस इज युअर रिझल्टंट बघा. सो दिस इज युअर रिझल्टंट आर and this is the its inclination or direction alpha. This is your resultant R. आणि या रिझल्टंटचे दोन कंपोनंट कसे असतील मग, वन कंपोनंट इज along the x axis direction and second component along the y axis direction. What about the rx? Rx म्हणजे काय, x component of the resultant. And what is the x component of resultant now? Summation of all forces in x direction. हा जो भेटतोय आपल्याला हा काय देतोय तुम्हाला, that is the x component of the resultant. What about the y component of resultant? ry is equal to summation of forces in y direction for the inclined force system. सो अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, रिझल्टंट जो आहे ह्या रिझल्टंटला प्लॉट करू शकता. हे कधी पॉसिबल आहे, when summation of f of x and summation of f of y both are positive. जर दोघांची व्हॅल्यू पॉझिटिव्ह येत असेल तर त्यावेळेला आपला रिझल्टंट हा फर्स्ट क्वाड्रंट मध्ये असतो. एकदा लक्षात. आणि दिस इज व्हॉट इट इज द x component of resultant and this is the
वाय कंपोनंट ऑफ रिझल्टंट। मग काही विद्यार्थी म्हणतील की सर सपोज बघा, सपोज एक्स कंपोनंट जो आहे हा आला निगेटिव्ह आणि हा कंपोनंट आहे दॅट इज द पॉझिटिव्ह। मग त्यावेळेला बघा रे, एक्स कंपोनंट आहे निगेटिव्ह, वाय कंपोनंट आहे पॉझिटिव्ह, सो दॅट टाइम रिझल्टंट कोणत्या याच्यात असणार, सेकंड क्वाड्रंट। सो दिस इज युअर रिझल्टंट आर and this is the angle with x axis, denominator axis. So this is the angle alpha with the denominator axis, and its x component is what, it is the negative one, and its y component is positive one. So what is the x component now? X component is summation of forces in x direction. This is the x component of the resultant. And what about y component? Y component is summation of all forces in y direction. ठीक आहे, ही कंडिशन कधी असेल, when summation of f of x, all the forces in x direction is negative and summation of f of y is positive. येते तुमच्या लक्षात? ठीक आहे, या अशा पद्धतीने जर दोघं कंपोनंटची सम, याची सम आणि याची सम, ही जे पण व्हॅल्यू येणार आहे कॅल्क्युलेशन केल्यानंतर, जर त्या दोघं व्हॅल्यू पॉझिटिव्ह येत असतील तर त्या केस मध्ये रिझल्टंट कोणत्या क्वाड्रंट मध्ये असतोय, निगेटिव्ह आपला फर्स्ट क्वाड्रंट मध्ये, पॉझिटिव्ह क्वाड्रंट मध्ये असेल। ठीक आहे, आणि अल्फा इज द अँगल विथ एक्स ऍक्सिस। जर सपोज दोघांची व्हॅल्यू निगेटिव्ह आली तर, जर दोघांची व्हॅल्यू निगेटिव्ह येत असेल तर त्यावेळेला तो कोणत्या क्वाड्रंट मध्ये असेल, मग थर्ड क्वाड्रंट मध्ये असेल। येथे माझ्या मी जे बोलते तुमच्या लक्षात येत आहे, दोघांची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असेल तर फर्स्ट क्वाड्रंट मध्ये, दोघांची व्हॅल्यू निगेटिव्ह असेल तर थर्ड क्वाड्रंट मध्ये। x जर पॉझिटिव्ह असेल, y निगेटिव्ह असेल, x इज पॉझिटिव्ह, y इज निगेटिव्ह, सो दॅट टाइम इट बिलोंग्स टू फोर्थ क्वाड्रंट रिझल्टंट। येतं लक्षात? सो अशा पद्धतीने तुम्ही रिझल्टंटची मॅग्निट्यूड काढू शकता बाय युजिंग दिस फॉर्म्युला, इट्स डायरेक्शन विथ रिस्पेक्ट टू x ऍक्सिस बाय युजिंग दिस फॉर्म्युला, आणि तो कोणत्या क्वाड्रंट मध्ये बिलॉंग करतोय हे तुम्हाला भेटेल यांच्या साइन वरून। इफ बोथ आर पॉझिटिव्ह फर्स्ट क्वाड्रंट, बोथ आर निगेटिव्ह थर्ड क्वाड्रंट, x पॉझिटिव्ह y निगेटिव्ह फोर्थ क्वाड्रंट, x निगेटिव्ह y पॉझिटिव्ह सेकंड क्वाड्रंट। येतं लक्षात? अशा पद्धतीने। आणि ज्या वेळेला तुम्ही अल्फाची व्हॅल्यू राजांनो कॅल्क्युलेट करताय, सो इथं बघा तुम्ही समेशन ऑफ f ऑफ y आणि समेशन ऑफ f ऑफ x यूज करताय, तर ह्या दोघं व्हॅल्यू पॉझिटिव्ह यूज करा। कशा यूज करायच्या? बोथ व्हॅल्यूज आर पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह व्हॅल्यू आपल्याला यूज करायची आहे। का सर असं पॉझिटिव्ह का? कारण आपण ऑलरेडी बघा तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये आहे याच्यावरून आपल्याला कळून गेलंय, बरोबर ना? यांच्या साइन वरून आपल्याला साइन काय देतात आपल्याला, या दोघांच्या साइन्स आपल्याला देतात की तो कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे। मग एकदा क्वाड्रंट फिक्स झाला ना, मग तो इथं साइन्स वापरायची गरज नाही, सो फक्त त्यांची ऍब्सोल्यूट व्हॅल्यू, पॉझिटिव्ह व्हॅल्यू इथं घ्यायची। ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण अल्फा, इट्स मॅग्निट्यूड, कोणत्या क्वाड्रंट मध्ये बिलॉंग करतो, या सगळ्या गोष्टी आपण फाइंड आउट करू शकतो बाय द मेथड ऑफ रिझोल्यूशन। येतं लक्षात? आणि ऑलवेज for the concurrent force system, this is the concurrent force system, the resultant is also passing through the same point. ज्या पॉइंट मधून सगळे फोर्सेस पास होत आहे त्याच पॉइंट मधनं आपला रिझल्टंट पण काय करेल, पास होईल। ठीक आहे, सो दिस इज ऑल अबाउट युअर परपेंडिक्युलर रिझोल्यूशन अँड द रिझल्टंट ऑफ द कॉन्करंट फोर्स सिस्टम व्हेन द फोर्सेस आर मोर दॅन 2, व्हेन द फोर्सेस आर मोर दॅन 2। ठीक आहे, आता याच्याशी रिलेटेड काही बेसिक पॉइंट जे आहेत, जे काही एक स्टँडर्ड एमसीक्यू म्हणून तुम्हाला विचारले जातात, ते पॉइंट आपण डिस्कस करूया। सम नोट म्हणा किंवा शॉर्टकट पॉइंट, इम्पॉर्टंट पॉइंट्स म्हणा। ठीक आहे, इफ रिझल्टंट R, if the resultant R is inclined, if it is inclined, if resultant is inclined means what? जर तो फर्स्ट क्वाड्रंट मध्ये असेल, सेकंड, थर्ड और फोर्थ क्वाड्रंट मध्ये, इन शॉर्ट तो क्वाड्रंट मध्ये असेल, then if the resultant R is inclined, then
then its x component, resultant चा x component, ठीक है, x component of the resultant. So the x component of resultant is what? Summation of all the forces in x direction, and its y component, summation of forces in y direction. So if the forces is inclined, so that time x component of the resultant is what? This, and y component of the resultant is what? This. X and y component, ठीक है, incline असेल त्यावेळेला. So this is the first note. If resultant, second one, resultant R is along the horizontal direction, along the horizontal direction, then रिझल्टंट जो आहे मित्रांनो, हा रिझल्टंट कोणत्या डायरेक्शन वरती आहे? हॉरिझॉन्टल डायरेक्शन. then what is the horizontal component of the resultant? This is what? Rx means what? Horizontal component of the resultant. किंवा त्याला आपण काय म्हणतो राजांनो? Summation of all the forces in x direction. So that is equal to your resultant. So that time x component of the resultant is what? That is equal to the R. And what about the y component of resultant? Or summation of forces in y direction? So that is equal to 0. When the resultant is what? Along the horizontal direction. When the resultant is along the horizontal direction, so y component of resultant काय असेल? 0 असेल. Then x component काय असेल? Same. R resultant. येते लक्षात? Resultant जर along horizontal direction असेल, so its y component is what? 0. ठीक है? So this is the second note. Third note, in similar way, if resultant capital R is along the vertical direction, then if resultant R is along the vertical direction resultant is there, then its x component of resultant is what? Summation of all the forces along the x direction, that is equal to 0. And y component काय असेल आता? Summation of all forces in y direction, that is equal to the R. ठीक आहे? सो ह्या तीन केस ज्या आहेत ह्या आपल्याला बरेचसे एमसीक्यू सॉल्व करण्यासाठी ज्या आहेत ह्या कामात येत असतात. सो दीज आर द थ्री स्टँडर्ड केसेस. ठीक आहे? If the force is what? If the resultant force is inclined one, so its x component is what? Summation of all the forces in x direction, and y component summation of all the forces in y direction. जर तो along horizontal direction असेल, then its y component is 0 and horizontal component is what? That is the R. When the resultant is along the vertical direction, its x component or horizontal component is equal to 0 and y component is what? Itself, that is the R. So this is some standard cases related to resultant of the concurrent force system or non-concurrent force system. ठीक आहे? सो अशा पद्धतीने ह्या गोष्टी पण नोट डाऊन करा. आणखी आपण काही बेसिक गोष्टी याच्याशी रिलेटेड बघूया. म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत, वेगवेगळे एमसीक्यू जे फॉर्म होतात, ते सगळे एमसीक्यू तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. ठीक आहे? So this is all about your resolution process, the splitting of the force into its component. आणि रिझॉल्यूशन मध्ये लक्षात ठेवायचं एका सिंगल फोर्सला आपण त्याच्या n कंपोनेंट मध्ये आपण त्याला रिझॉल्व करू शकतो. बट इन द ऑर्थोगोनल सिस्टम और परपेंडिकुलर रिझॉल्यूशन प्रोसेस देयर आर टू कंपोनेंट्स. तेव्हा आपण दोन कंपोनेंट मध्ये रिझॉल्व करतो and that are the perpendicular to each other. ठीक आहे? So in that it is what? It is the forces in x direction, summation of the component of all forces in x direction, then summation of component of all forces in y direction. Tan alpha gives the direction with the denominator axis. यांची व्हॅल्यू फाइंड आउट करताना ह्या पॉझिटिव्ह घ्यायच्यात
आणि कुठल्या क्वाड्रंट मध्ये रिझल्टंट बिलॉंग करतोय हे आपल्याला या दोघांच्या साइन वरून कळून जाते. ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट युअर रिझल्टंट ऑफ द टू और मोर फोर्सेस. इट मे बी कॉन्करंट फोर्सेस और नॉन कॉन्करंट फोर्सेस. सो इट इज द जनरल केस. दिस इज व्हाट जनरल केस. चला आता आपण याच्याकडे लक्ष देऊया. याचा आपण डेरिवेशन पार्ट पण आपण डिस्कस केला की रिझल्टंट ऑफ टू कॉन्करंट फोर्सेस. इफ द फोर्सेस आर व्हाट टू कॉन्करंट फोर्सेस, then how to find out the magnitude and direction by the analytical formula or analytical method. ठीक है, it is the mathematical one method. Now let us see how to find out the resultant by using graphical method. ठीक है, या केसेस मध्ये आपण ग्राफिकल मेथड ने कशा पद्धतीने फाइंड आउट करतो. So let us see the resultant by using graphical method. So graphical method. So in the graphical method, so basically there are three types of the graphical methods. So in that there is a parallelogram law, ठीक है, then triangle law and law of polygon. So these are some graphical method to find out the result. ठीक आहे, ग्राफिकल मेथड आहेत त्या, या पण आपण डिस्कस करूया. सो पॅरलेलोग्राम आपण ऑलरेडी डिस्कस केला आहे. पॅरलेलोग्राम लॉ, दिस इज द फंडामेंटल लॉ. दिस इज व्हाट दिस लॉ इज कॉल्ड द फंडामेंटल लॉ. दिस इज फंडामेंटल लॉ and it is derived. This is what it has a proof. It is experimentally proved law. It is experimentally proved, not mathematical. So it has no proof, mathematical proof. So it is a fundamental one. It is proved experimentally. आणि हे जे दोन लॉ आहेत, ट्रायंगल लॉ अँड लॉ ऑफ पॉलिगॉन, ट्रायंगल लॉ अँड लॉ ऑफ पॉलिगॉन. सो दीज आर द डिराइव्ड लॉ. यांना काय म्हटलं जातं? दीज आर द डिराइव्ड लॉ. So these are the derived law. So let us see how to find out the resultant by using the triangle law. Let us see how to find out the resultant by using the triangle law. Triangle law चा वापर करून आपण resultant कशा पद्धतीने find out करतो आपण हे डिस्कस करूया. So बघा, suppose so these are the two forces. This force is F1 and this is F2. And both are acting at the point O. Suppose this point is what? O. And both is separated with the angle theta. So F1 and F2. Then find out its resultant by using the triangle law of the vector addition. Triangle law चा वापर करून मला काय करायचे? F1 आणि F2 चा राजांनो मला यांचा रिझल्टंट फाइंड आउट करायचं. लक्षात असू द्यायचं, these are the graphical methods. These are the what? Graphical methods or vector method आपण त्याला असं म्हणत असतो. सो यासाठी आपल्याला स्केल जी आहे, सुटेबल स्केलने आपल्याला ह्या गोष्टी वापरायच्या असतात. मग बघा, ही F1 ची काहीतरी मॅग्निट्यूड असेल. सपोज F1 इक्वल टू 10 न्यूटन. सो आपण काय करणार? एक सुटेबल स्केल घेणार. सपोज 1 सेंटीमीटर इक्वल टू 1 न्यूटन. व्हॉट इज द स्केल? सपोज 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 न्यूटन. सो हा 10 न्यूटनचा आहे. सो 10 सेंटीमीटर एवढं डिस्टन्स मी घेईल. ठीक आहे, आणि ते डिस्टन्स मी हे मार्क करेन. So this is your first force. So it is what? F1 force. काय करायचं आपल्याला? आधी हा F1 फोर्स जो आहे विथ मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन्स आपल्याला त्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे. देन जो सेकंड फोर्स आहे त्याला ड्रॉ करायचा आहे. पण ड्रॉ करताना कुठे ड्रॉ करणार त्याला? ज्या वेळेला तुमचा फर्स्ट फोर्स एंड होतो तिथून त्याला ड्रॉ करायचा. येतंय लक्षात? स्टार्ट ऑफ द सेकंड फोर्स कुठून करायचा आहे? व्हेन युअर फर्स्ट फोर्स इज एंड. When your first force is end, इथून तुम्हाला सेकंड फोर्स स्टार्ट करायचा आहे विथ मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन्स. मग याची जी पण मॅग्निट्यूड असेल तेवढी मॅग्निट्यूड तुम्ही स्केल मध्ये घ्या आणि त्या मॅग्निट्यूडचा फोर्स आपण कुठून स्टार्ट करणार आहोत? जिथं F1 तुमचा एंड होईल. सो दिस इज द स्टार्टिंग ऑफ दी F2. ठीक आहे, आणि दिस इज युअर F2 विथ मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. मॅग्निट्यूड जर घेतली आपण तर त्याची डायरेक्शन्स बघा, त्याने हॉरिझॉन्टल सोबत जो अँगल केलाय तो अँगल बरोबर इथे येईल. सो इट इज व्हाट? थीटा. सो आधी आपण F1 ड्रॉ केला. देन सेकंड फोर्स जो आहे जिथं फर्स्ट फोर्स एंड झालाय तिथून आपण त्याला काय केलाय? ड्रॉ केलाय. देन द रिझल्टंट इज व्हाट?
the resultant is the closing side of the triangle. Resultant is what? It is the closing. आता बघा f1 and f2 these are the two sides of the triangle. Then the third side is what? Closing side of the triangle. The third side gives the resultant but in the opposite direction, in the opposite sense. Opposite sense म्हणजे काय रे? हा बघा इथं स्टार्ट झाला हा f1 इथून स्टार्ट झालाय आणि इथं एंड झालाय. हा बघा इथून स्टार्ट झालाय आणि हा इथे एंड झालाय. सो तिसरा फोर्स असेल त्याला इथून स्टार्ट व्हावं लागेल आणि इथे एंड व्हावं लागेल. बट इट इज द रेग्युलर सेन्स. अपोजिट सेन्स म्हणजे काय? इथून तो स्टार्ट होईल आणि तो इथे येईल. सो दिस इज युअर रिझल्ट. येतं लक्षात? पहिला फोर्स ड्रॉ करा, जिथं तो एंड होईल तिथून दुसरा फोर्स ड्रॉ करा. and the resultant is what? Resultant is the closing side of the triangle in opposite sense, in opposite directions. Opposite direction म्हणजे काय? रेग्युलर डायरेक्शन मध्ये तिसरा फोर्स कसा आला असता? स्टार्टिंग पॉइंट इथं आणि एंड झाला असता इथं. कारण बघा इथून स्टार्ट झालाय इथं एंड झालाय. जिथं पहिल्याचा एंड झाला तिथं दुसरा स्टार्ट होतोय. जिथं दुसऱ्याचा एंड झाला तिथून तिसरा स्टार्ट झाला पाहिजे होता. इन द रेग्युलर सेन्स. बट अपोजिट सेन्स और अपोजिट डायरेक्शन्स म्हणजे काय? की रिझल्टंट कुठून स्टार्ट होईल? जिथून पहिला फोर्स आपला स्टार्ट झाला. सो दिस क्लोजिंग साइड ऑफ द ट्रायंगल इन रिव्हर्स डायरेक्शन और अपोजिट डायरेक्शन गिव्स द रिझल्टंट. ठीक आहे? सो दिस इज द रिझल्टंट बाय युजिंग द ट्रायंगल लॉ. पण इथं तुम्हाला हे इथं स्केल बरोबर स्केलने तुम्हाला त्यांची मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन्स बरोबर ड्रॉ करावी लागते. येतं लक्षात? त्यावेळेला याची ही जी लेंथ असेल ती लेंथ तुम्हाला काय देईल राजांनो? इट गिव्स द मॅग्निट्यूड ऑफ रिझल्टंट. आणि हा अँगल तुम्हाला काय देईल? द अँगल विथ रिस्पेक्ट टू f1, दॅट इज द डायरेक्शन ऑफ द रिझल्टंट. So this law is what? It is the triangle law of the vector addition, and this can be written like this also. So r bar is equal to what? f1 bar plus f2 bar. So it is what? It is the triangle law of the vector addition. R is the vector and actually it is what? It is the sum of f1 plus f2. Sum of the f1 vector and f2 vector. अशा पद्धतीने पहिला फोर्स जिथं एंड होईल तिथून दुसरा फोर्स स्टार्ट होतोय आणि दुसरा जिथं एंड झालाय त्याच जागेवर तिसरा पण एंड झालाय. येते का लक्षात? and that the third force is your resultant force. ठीक आहे? so it is the triangle law of the vector addition or triangle law for the resultant of the two concurrent forces. After this let us see the polygon law. What is the polygon law? बघा लक्ष द्या एक मिनिट इकडे. Polygon law. Suppose this is your force, that is F1, then this is F2, then F3, and this is F4. So these are the four forces which are acting at this point O. आणि याचा मला आता रिझल्टंट काढायचा बाय युजिंग द पॉलिगॉन लॉ. काय करायचं? पहिला फोर्स विथ द मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन्स आपण फर्स्ट फोर्स ड्रॉ करूया. So this is your first force. So this is the starting point. त्याची जी पण मॅग्निट्यूड असेल आणि जी पण डायरेक्शन्स असेल आपण त्याला ड्रॉ केला. This is the first force. That is the F1. तो फोर्स जिथं एंड होईल तिथून सेकंड फोर्सला स्टार्ट करा विथ मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. So this is your second force. So this is the second force. This is the second force. बघा त्याची जी डायरेक्शन्स असेल जो पण अँगल असेल हा अँगल बरोबर इथे तुम्हाला भेटून जाईल. दिस इज द अँगल and this is what? It is the magnitude of the second force. That is the F1 जिथं एंड झालाय तिथून सेकंड फोर्स स्टार्ट करा. आता सेकंड फोर्स जिथं एंड झालाय तिथून कुठल्या फोर्सला स्टार्ट करायचं आपल्याला? थर्ड फोर्स. सो थर्ड फोर्स हा जो आहे बघा त्याची मॅग्निट्यूड दिस इज युअर फोर्स 3 F3. So this is the F2 and this is F3 with magnitude and directions. Then F4. So जिथं F3 तुमचा एंड होईल इथून आपल्याला काय ड्रॉ करायचं आहे? F4. So this is our F4. So this is the force. हा जो फोर्स आहे it is what? That is equal to F4. So F4. Now where is the resultant? What is the resultant? The resultant is the closing side of the polygon in the opposite nature, in the opposite sense. जसं ट्रायंगल लॉ मध्ये बघा पहिला जिथं एंड झाला तिथून दुसरा स्टार्ट झाला, दुसरा जिथं एंड झाला तिथून तिसरा स्टार्ट झाला, तिसरा जिथं एंड होतोय तिथून चौथा स्टार्ट होतोय. येते का लक्षात?
एंड पासून स्टार्ट होतो ना, अपोजिट म्हणजे काय रे की पहिल्याचा स्टार्टिंग पॉइंट आणि हा लास्टचा एंड पॉइंट यांना जोडणारा जो असेल हा, इट गिव्स द रिझल्टंट. दिस इज व्हॉट इट इज द रिझल्टंट बाय युजिंग द पॉलिगॉन लॉ. In the triangle law, in the polygon law, the closing side represents the magnitude of the resultant, but the magnitude in what? This side is what? In opposite direction. In opposite direction, in the sense, पहिला फोर्स जिथून स्टार्ट झालाय तिथून आपला रिझल्टंट स्टार्ट होतो आणि लास्टचा फोर्स जिथं एंड झालाय तिथं तो रिझल्टंट एंड होतो. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट. ही जी स्केलने आपण बघा याला मेजर करा, इट गिव्स द मॅग्निट्यूड ऑफ युअर रिझल्टंट आणि याचा डायरेक्शन जो असेल तो आपल्याला डायरेक्शन बरोबर ह्या हॉरिझॉन्टल ऍक्सिस चे रिस्पेक्ट टू डायरेक्शन भेटून जाईल. येतं लक्षात? समजतंय? सो दिस इज द ग्राफिकल वे टू फाइंड आउट द रिझल्टंट. पण यासाठी राजांना तुम्हाला प्रत्येक वेळेला स्केल, पेन्सिल, पेपर यांची तुम्हाला गरज भासते. म्हणून आपण एनालिटिकल मेथड जे एनालिटिकल मेथड आपण यूज करतो. बट द बेस ऑफ द एनालिटिकल मेथड इज व्हाट? लॉ ऑफ पॅरलेलोग्राम, व्हिच इज द फंडामेंटल लॉ ऑफ द इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. येतं लक्षात? सो दिस इज ऑल अबाउट युअर द रिझल्टंट ऑफ द कॉन्करंट फोर्स सिस्टीम अँड रिझल्टंट ऑफ द कॉन्करंट ऑर नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम. लक्षात असू द्यायचं, क्लोजिंग साइड ऑलवेज रिप्रेझेंट द रिझल्टंट. आणि बघा, इफ द सिस्टीम हॅज रिझल्टंट, सो द गिवन सिस्टीम इन नॉट इन इक्विलिब्रियम, ती सिस्टीम इक्विलिब्रियम मध्ये राहत नाही, बिकॉज त्याला रिझल्टंट आहे म्हणजे काय, हा नेट इफेक्ट देतोय. येतं लक्षात? सो दिस इज ऑल अबाउट युअर रिझल्टंट. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण आणखी काही गोष्टी डिस्कस करूया रिलेटेड टू दिस रिझल्टंट आणि नंतर आपण रिमेनिंग ज्या कन्सेप्ट आहेत आपण त्या पण डिस्कस करूया. या व्यवस्थित गोष्टी नोट डाऊन करा. यांच्या बेसिसवर असणारे न्यूमेरिकल, थ्योरेटिकल क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करायचा ट्राय करा. ठीक आहे? थँक्यू.